दोन्ही संघाच्या संघाने एक लक्ष द्या आणि ऐकाव की मी अलकिवली संघ आपण जर विचार केला तर तगड्या संघाला पराभूत केलं होतं. संकल्प चषक 2021 मध्ये ऐकाव दिवी लोपी या संघाला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. सुपर ओव्हर झाली होती आणि सुपर ओव्हरच्या गोलंदाजीमध्ये जबरदस्त चांगली कामगिरी कॉन्फिडन्स वाढला होता आणि आज जय प्रधान गंगारपाडा संघाचे आयोजन झालं होतं आणि गावदेवी लोपी संघाने तिकडे चांगली कामगिरी केली होती आणि आज मात्र गावदेवी अलकिवली संघ आपल्याला इथे पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी निबेट गेलं आहे जय खंडोबा भादवड संघाने. कारण नाणेबेगीचा कौल जो आहे तो निश्चितच लागला होता जय खंडोबा भादवड संघाच्या बाजूने आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. तर बॅटिंगसाठी दोन फलंदाज खेळपट्टीवर दाखल तर झाले भगवान आणि विकी हे दोन फलंदाज खेळपट्टीवर सज्ज झाले. त्यामध्ये पहिलं षटक आपण जर बघितलं तर हरीश ज्याने गोल्डन चौकार मारला होता पहिलाच बॉल इथे मात्र फेस केला होता एक हलक्यात आणि अगोदर पॅडचा फॉलो ओपन तर केला आहे मात्र एक धोका त्या ठिकाणी निर्माण होऊ शकला असता. एक धाव थोडीशी रिक्स घेतली होती आणि पहिल्याच बॉलवर एक धाव इथे कम्प्लीट केली होती आणि एका धावेने तो स्कोरकार्ड जो आहे जो देखील अकाउंट ओपन केले ऐका होती अलकिवली संघाचं. पहिल्याच बॉलला इथे मात्र फिक्स केलंय भगवान फलंदाजाने बराचसा अनुभव आहे. त्यानंतर भिक्की समोर फलंदाज असणारे टावकर याचा फलंदाज आहे आणि हरीश गोलंदाज आहे. एक जबरदस्त ऑरेंज गोल्डन ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक जबरदस्त ट्रॉफी चषक ज्याचे एक थोडंसं वेगळेच अंदाजामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. फर्स्ट ओव्हर आणि एक टॉप ऑर्डरसाठी दोन फलंदाज खेळपट्टीवर आपल्याला पाहायला मिळते. फर्स्ट डिलिव्हरी बाळामध्ये बिग वन पॉल्ला आणि इथे देखील जर आपण बघितलं तर एक रेस घेतली दुसरी धाप घेण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी केला जाईल. धोका पत्करण पत्करावा लागला असता निश्चितच मात्र सुरक्षितरित्या आपल्या क्रीजमध्ये जाऊन पोहोचला होते आणि तब्बल एक धाप इथे देखील कम्प्लीट केली जाते. तर हरीश आपल्याला पाहायला मिळतोय आणि काय जबरदस्त एक चांगली गोलंदाजी आपल्याला त्याच्यामध्ये होतो पाहायला मिळते. सर पहिलं पावर प्लेचं षटक आहे की आणि कुठल्या प्रकारे इथे देखील काय वेग आपल्या पावर प्लेचं स्पीडमध्ये यस प्रमोद पाटील सरांचा मात्र इशारा आलाय. हा बॉल मात्र पुन्हा हाताला लागेल वाईड बॉलचा इशारा आलाय. अतिशय वेग आपल्याला पाहायला मिळतो फंडार वेग मात्र थोडीशी लेंग देखील चांगली होती मात्र लाईन खराब आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज झालाय हरीश. पिमनचं पहिलं षटक आहे चौकर तो फलंदाज विकी समोर जातोय आणि इथे देखील थोडासा स्लॉबर लाईनचा बॉल टाकण्याचा प्रयत्न केला होता मात्र बॉलला इथे देखील जवळपास शॉर्ट टर्नमेंट याच्यामध्ये निघून गेला होता. यस आणि नो बॉलचा इशारा आलाय प्रमोद पाटील सरांच्या माध्यमातून आउट ऑफ द क्रीज बॉल हाताला जातो नो बॉलचा इशारा आलाय. थोडासा वेग कमी करायचा प्रयत्न केला दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळाली. सुरुवात मात्र चांगल्या प्रकारे केली होती हरीश आणि त्यानंतर मात्र स्लेंग लाईन खराब पाहायला मिळते आणि फीट बॉल आहे भगवान समोर फलंदाज आहे. इथे देखील स्लॉबर लाईनचा बॉल देखील या ठिकाणी हाताला जाते अगोदरच बॅटवर कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी बॉल पण नजर नाही आणि अगोदरच बॅट फिरवली जाते. बॅटचा फॉलो हे अगोदर ओपन केला आणि इथे मात्र डॉट डिलिव्हरी फ्री बॉल होता याचा मात्र भरपूर समाचार घेणे गरजेचं होतं. मात्र डॉट स्वरूपात हा बॉल तर निघून गेला आहे. तर जवळपास पहिलं षटक जर आपण बघितलं तर आतापर्यंत चार चेंडूचा खेळ झाला आहे अजूनही दोन बॉल शेष आहेत. पाच चेंडूचा खेळ झालाय आणि इथे देखील कुठल्या प्रकारे बॉलवर नजर आणि अगोदरच बॅट फिरवली जाते आणि त्यामध्ये देखील फुटबॉल प्रमाणे बॉल देखील पुढे निघून चाललाय आणि दोन धाव इथे कम्प्लीट केल्या जात आहेत. तिसरा धाव घेण्याचा प्रयत्न केलाय तिसरी धाव देखील इथे कम्प्लीट केली जाते. चौथी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र चौथी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये विकी या फलंदाजाला डगबडला जावा लागेल आणि पहिला धक्का दिलाय ऐकाव देवी अलकिवली संघाला. Gracias.
आणि इथे देखील एक चांगला पाऊल मात्र हाताला जातोय. आणि या पत्र जर आपण बघितला तर भगवान स्कोडी स्ट्रगल करतोय, कुठल्या प्रकारे बॉलावर नजर नाही आहे, कुठल्या प्रकारे चेंडूवर नजर नाही आहे आणि डॉट स्वरूपात जास्त जास्त बॉल इथे मात्र घेतले जात आहे. आणि तब्बल जर धावा जर आपण बघितले धावपलकावर धावा लागल्या जात आहे, एका शतकाचा खेळ इथे कम्प्लीट झाला आहे आणि धावा लागल्या जात आहे. तब्बल नऊ धावा धावपलकावर लागलेल्या आहेत, एका शतकाचा खेळ इथे कम्प्लीट झाला आहे. तब्बल नऊ धावा धावपलकावर लागलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या या मॅचमध्ये. मात्र रेफरीची भूमिका जर आपण बघितली तर प्रमोद पाटील सर मेन पंच आपल्याला पाहायला मिळतात, लेखपंच श्रीकांत पडवले सर आपल्याला पाहायला मिळतात या मॅचमध्ये. एकत्र आजच्या दिवसातील ही तिसरी मॅच आहे, पहिला दिवस आहे या स्पर्धेचा आणि काही जबरदस्त आयोजन नियोजन आपल्या पाहायला मिळते. लाखिवली मंडप डेकोरेशन स्टँड देखील आपल्याला पाहायला मिळते आणि या चांगल्या प्रकारे देखील सजावट प्रोपायटर सुनील कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आणि यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा देखील साकारली जाते, एसके एंटरटेनमेंटच्या माध्यमातून ही स्पर्धा देखील ते साकारली जाते. शंकरदादा गुलवी आणि किरणदादा यांच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या प्रकारे एक साफसुथरं लाईव्ह टेलिकास्ट देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि एसके एंटरटेनमेंटचं एक मोठं नाव आहे यूट्यूब लाईव्हच्या या दुनियेमध्ये. आणि एक अतिशय चांगल्या प्रकारे एक साफसुथरं टेलिकास्ट आपल्यापर्यंत पोहोचवलं जाते, काही जबरदस्त क्लिअरिटी देखील त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. अतिशय चांगल्या प्रकारे ड्रॉन कॅमेराच्या माध्यमातून देखील बऱ्याचशा ठिकाणी आपण जर बघितलं तर मैदानाचं क्षणचित्र टिपलं जात आहे आणि आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर मात्र प्रदर्शित केलं जात आहे. आणि पूर्ण श्रेय जाईल किरणदादा थले आणि शंकरजी कुलवी, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या माध्यमातून एक चांगली मेहनत देखील साकारली जाते. आणि इथे देखील अक्रॉस द लाईन आडव्या बॅटने हुक शॉट पाहायला मिळतं, मात्र क्षेत्रक्षेत्र देखील पुढे आला आहे कारण स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. बॉल जर अडवलाय मात्र दुसरी धाव देखील या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि या दोन धावा इथे कम्प्लीट केल्या जात आहेत. आणि या दोन धावेने स्कोर कार्ड जो आहे तो देखील पुढे जातोय. धावा जर आपण बघितल्या तर डबल डिजिटमध्ये धावसंख्येने प्रवेश केला आहे, डबल 11 धावा धावपलकावर लागले जात आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर दुसरं षटक आहे, दुसरं षटक जर आपण बघितलं तर दर्शन आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज झालं आहे. पहिले षटक परफेक्ट कम्प्लीट झालं, समाप्त झालं, त्यामध्ये फक्त आणि फक्त नऊ धावा आल्या होत्या. आणि दुसरा षटक देखील या ठिकाणी प्रारंभ केला आहे, त्यामध्ये देखील चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सपर्यंत संदीप देखील या ठिकाणी डॉट होते, कारण जेवढे डॉट स्वरूपमध्ये बॉल जातील तेवढं मनोबल वाढेल, गोलंदाजाचं प्रेशर वाढेल फलंदाजांवर आपल्या संघावर. आणि तेच काम आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते आहे गौदेवी अलिकीवेळी संघाच्या बाजूने पाहायला मिळालं. तर आतापर्यंत जवळपास 100 बॉल आहे, दर्शन लास्ट डिलिव्हरी पाहायला मिळते, जाबेलीज बॅकफुट पण चांगला फटका पेश तर केला, मात्र क्षेत्रक्षेत्र त्या ठिकाणी तैनात आहे. डीप फॅन्ट्रेजरमध्ये हा बॉल निघून गेला होता आणि दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये संदीप याला नंतर डगआउटला जावं लागेल, बसतोय दुसरा धक्का. ज्या प्रकारे जर आपण बघितलं सर धावचितच्या स्वरूपामध्ये दुसरा फलंदाज इथे पास झालाय संदीप याला, मात्र डगापटला जावं लागलं, डब्याने फलंदाज अंध क्रीजवर बिशाल जातोय. कारण तिन्ही षटकांमध्ये मागच्या मॅचमध्ये मात्र कॉन्फिडन्स वाटलं जय खंडोबा भादवड संघाचा आणि या मॅचमध्ये देखील तेवढी चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आणि आईगावदेवी अलिकीवली संघाला इथे जय खंडोबा भादवड संघाच्या अगेन्स्ट खेळताना देखील एक चांगलं टार्गेट इथे चांगली टोटल जमा करावं लागेल. तर दोन षटकांचा खेळ झाला आहे, धावा तर आपण बघितल्या तर धावपलकावर धावा लागलेल्या आहेत 12 धावा, तर दोन षटकांचा खेळ झाला आहे आणि या स्पर्धाने फक्त 12 धावा धावपलकावर लागलेल्या आहेत. यापुढील दोन संघांमध्ये आवाज येते की आपण टॉस बॉक्समध्ये आपण सज्ज राहायचं आहे. आई गौदेवी येऊर पी संघाचा संघाने आणि जॉनीसपूट वडपे संघाचा संघाने आपण आपल्या टॉस बॉक्समध्ये आपण येऊन थांबायचं आहे. त्याचबरोबर आपल्या जाणीसपट वडपे संघाचे टीम मॅनेजर गोरखदादा शेलार देखील त्यांच्यासोबत आहेत.
आणि या आपल्या देखील स्वागत आहे. सर स्लॉकवरचे षटक आहे, शंभरचे षटक आहे, आणि शंभरच्या षटकामध्ये जास्तीत जास्त मोठ्या पटक्याची अत्याचीबाजी करावी लागेल. हवाईचा पर करावा लागेल. ज्या वेळेला देखील सलामीला आला होता तो फलंदाज भगवान अजूनही केले पट्टी पर आहे. पहिलाच बॉल मात्र कुठल्या प्रकारे दुर्बर पडल्याचा बॉल देखील त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला होता. डॉट डिलिव्हरी स्कॅप आहे. काही जबरदस्त गोलंदाजी आपल्या पाहायला मिळते. जबरदस्त एक चांगल्या नियंत्रित गोलंदाजी पाहायला मिळते. फलंदाजापासून दुर्बर पडल्याचे बॉल ठेवले जातात. कुठल्या प्रकारचा फुटबॉल वापरण्याचा मोमेंटचा वापर नाही. टायमिंग देखील त्या ठिकाणी करू शकले नाही आत्तापर्यंत फलंदाज. कारण आतापर्यंत एक चमकार देखील आलेली नाही. सिंगल डबल धावांवर या ठिकाणी भर दिला जातो. परंतु कुठेतरी मोठे फटके जर ट्रॅव्हल झाले तर धावसंख्येला आकार येत असतो. आणि इथे देखील एक डाव तर आली. स्ट्राईक मात्र ज्या ठिकाणी रोटेट झाली, चेंज झाली. एका जवळ एका धावणी स्कोर कार्ड आहे, तो देखील 13 या आकड्याला जाऊन पोहोचलाय. जबरदस्त जेवढी गोलंदाजी, जेवढी चांगली गोलंदाजी तुम्ही कराल तेवढा कॉन्फिडन्स तुमचा मात्र नेक्स्ट मॅचमध्ये वाढला जाईल. कारण जेवढी आपण चांगली गोलंदाजी करतोय आणि मॅच आपण विजय संपादन करतोय, या खेळपट्टीचा अंदाज अनुभव आपल्याला येतोय. आणि तो अंदाज मात्र दुसऱ्या मॅचमध्ये आपल्याला मार्गी लावला जातोय. आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्या संघाला भेटला होतोय. ते काम इथे मात्र खंडोबा भातपड संघाच्या अगेन्स्ट आपल्याला पाहायला मिळालं. ज्यावेळी मात्र लॉकर केलाय, एलिमिनेशन नाही आहे. चेंडू हवेमध्ये शतक्षे चेंडूच्या खाली येतोय. आणि इथे कुठल्या प्रकारे चुकी केली जात नाही. तिसरा धक्का बसलाय आणि फलंदाजाला डगपला जावं लागेल. विशाल जाऊ देखील दुसऱ्या बॉलवर एकदा आली. तिसऱ्या बॉलवर कुठेतरी प्रहार करणं गरजेचं होतं. मात्र एलिमिनेशन चांगल्या प्रकारे झालेलं नाही. शॉर्ट सर्विसिंग देखील चुकीचं निवडलं आणि चांगला झेल पकडलाय. आणि फलंदाजाला मात्र डगबडला पाठवले. पुन्हा एकदा चौथा बॉल हाताळण्यासाठी सज्ज झाला आहे. इथे देखील थोडासा स्वीप शॉर्ट मारण्याचा प्रयत्न केला होता. पंचंगडे हवीज दॅट गॅस इज आउट. फलंदाजाला डगबडला जावं लागेल. येणारा हा चौथा धक्का दिलाय गावदेवी अलिकिबली टीमला. जरा भगवान ना मात्र तो स्टॉपवर जडी फलंदाज गेला होता. तो अजूनही खेळपट्टीवर आहे. भगवान याला इथे त्याला एक चांगली बॅटिंग मात्र करावी लागेल. उर्वरित जे शेष दोन बॉल आहे त्या दोन बॉलवर दोन घटनागती प्रभार प्रहार करावे लागतील. मात्र त्या ठिकाणी देखील स्ट्राईक नसणार आहे. नबेड फलंदाज ऑन द क्रीजवर जातो. फलंदाज रामदास देखील त्या ठिकाणी सज्ज आहे. ऑन स्ट्राईकवर शेवटचे दोन बॉल मात्र संधी निश्चितच भेटली जाते. जवळपास 6व्या क्रमांकावर. आणि इथे देखील पिकेट करण्याचा प्रयत्न केला होता. आणि या जवळपास बॅट आणि पॅटच्या मधून बॉल निघून गेला डॉट स्वरूपामध्ये. कुठल्या प्रकारे आतापर्यंत जर विचार केला तर गोलंदाज दैव त्याचा. दोन फलंदाजाला डगबडला पाठवले आणि फक्त आणि फक्त या 5 बॉलमध्ये एकच धाव दिली. कारण गोलंदाजीच्या जोरावर ज्यावेळी आपल्याला क्षेत्ररक्षणासाठी इन्व्हाइट केले जाते त्यावेळी गोलंदाजीवर आपल्याला भर द्यावा लागतो. चांगली जेवढी गोलंदाजी केली तेवढं समोरच्या संघावर प्रेशर दबाव तडपण मात्र येताना आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळी फुल टॉस डिलिव्हरी चेंडू हवेमध्ये आहे. बॉल हलकासा हवेमध्ये पाहायला मिळाला. मात्र कबरच्या वरून डीप एक्स्ट्रा कबरेजमध्ये बॉल गेला होता. तोपर्यंत दोन धाबा इथे कम्प्लीट केल्या आणि या दोन धावांनी त्या तिसरं षटक देखील कम्प्लीट. आणि दोन धाबाने स्कोर कार्ड जर आपण बघितला तर फक्त आणि फक्त धावा. सर 15 धावा या धबलकावर लागलेल्या आहेत आणि या 16 धावांचं टार्गेट 18 बॉल 16 धावा. चला पुढील दोन संघांना आवाज येतोय. आपण टॉससाठी या जॉनीस फुट वडपे संघाचा संदीप वेलकम. त्याचबरोबर गावदेवी जेवरबी संघाचा संघाने. कारण ज्यावेळी तिसरं षटक प्रगतीपथावर असेल त्यावेळी प्लीज आपण टॉस बॉक्सच्या बाजूला येऊन थांबायचं आहे. तर पुढील मॅच आपल्याला पाहायला मिळेल. एक बिग फाईट पाहायला मिळेल. एक संघ जर आपण बघितला तर एक मॅच विजय संपादन करून पुढे गेलाय.
आणि कॉन्फिडन्स मात्र त्यांचा निश्चित वाढला असेल आणि जॉनीस पटू बडपे विचार केला रनर बनून राहिलाय. शंभरच्या मॅच मध्ये त्यांना मात्र पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आज या मॅच मध्ये देखील तोच कॉन्फिडन्स मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जॉनीस पटू बडपे संघ देखील पाहायला मिळेल. यापुढे नेक्स्ट टॉस केला जाईल जॉनीस पटू बडपे आणि जगावती येऊर या दोन संघांमध्ये आपण नाणेफेक कौल या ठिकाणी करतोय. सर आपण दोन संघामध्ये नाणेफेक या ठिकाणी करतोय. गावदी येऊर आणि जॉनीस पटू बडपे सन्मान्य प्रमोद दादांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेक कौल करतोय. सर नाणेफेक कौल या ठिकाणी केला जातोय आणि नाणेफेक कौल या ठिकाणी लागलेला आहे. गावदेवी येऊर संघाच्या बाजूने काय निर्णय असेल? फिल्डिंगच तर निश्चित सामना तीन षटकांचा असेल. समोरचा संघ देखील एक जबरदस्त तगडा संघ आहे. मात्र पहिली मॅच देखील अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही विजय संपादन केलं होतं. गोलंदाजी देखील चांगली चालू होती. कारण समोरच्या संघाला किती धावांपर्यंत आपला थांबवण्याचा प्रयत्न असेल? तीस. तीन षटकामध्ये 30 धावांसाठी कुठले गोलंदाज आहे त्यांच्यावर या मॅचमध्ये विश्वास ठेवला जाईल? अजय विकास आणि नवनाथ. तर निश्चितच तुझ्या संघाला देखील बेस्ट त्याच्यावर संदीप निश्चित मागच्या मॅचमध्ये तुमचा कॉन्फिडन्स वाढला असेल. रनर पण राहिले होते. आज या मॅचकडे आणि जे आयोजन नियोजन आहे कशा प्रकारे या ठिकाणी तू निश्चित बघशील? खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेले आहे आणि खेळायला मजा वाटेल. तर निश्चित समोरच्या संघाने देखील फक्त आणि फक्त 30 धावांपर्यंत तुम्हाला बॅटिंग साठी इन्व्हाइट केले. 30 धावांपर्यंत थांबवण्याचा तुमचा मानस आहे. तीन षटकांमध्ये किती धावांपर्यंत जाण्याचा पल्ला असेल? 30+. तर निश्चित तुझ्या संघाला देखील बेस्ट ऑफ लक नाणेफेकीचा कल लागलेला आहे. गावदेवी येऊर संघाच्या बाजूने बॅटिंग साठी इन्व्हाइट केलं जॉनीस पटू बडपे संघाला. ओरडू मुकेश जाधव सर. हॅलो. तर पुन्हा एकदा सकाळच्या सत्रामध्ये व्यासपीठ उपस्थित सर्व सन्मान्य पाहुण्याचं मायबाबा क्रीडा रसिकाचं आणि पूर्ण ग्रामस्थ पुन्हा एकदा काका नाना चषक 2021 खूप खूप या ठिकाणी स्वागत करतोय. दरम्यान आपण जर टार्गेट पाहिलं तर 16 ह्या धावांचा टार्गेट आहे. पॅस डिलिव्हरी हो अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला जातोय मात्र ऑफस्टम सोडून जाते. पंच प्रमोद पाटील सर यांच्या माध्यमातून खराब चेंडूचा या ठिकाणी इशारा आला जातोय. अवांतर धावण्याचा संघाची खातं देखील उघडलं जात आहे. खूप कमी धावा लागल्या जातात. फक्त आणि फक्त 16 धावांचा टार्गेट. जबरदस्त गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली आणि दिनेश सुतार यांच्या माध्यमातून षटकारासाठी 50 रुपये कॅश प्राईज या ठिकाणी लावलं जातं. पुन्हा एकदा खराब चेंडूचा इशारा आला जात आहे. बॅक टू बॅक टू डिलिव्हरीचा व्हाईट फ्रॉम द बॅस बॉलर निलेश स्ट्राईकला आपण पाहतो. फलंदाज प्रशांत दिस टाइम वन्स अगेन बॅक टू बॅक थ्री डिलिव्हरीज डॉट बाय बॉलर निलेश माफ करा नितेश निलेश हे जबरदस्त. एकतर अगोदरच धावा कमी आहेत ना अशा प्रकारची कामगिरी आहे. हो ह्यावेळी मात्र अतिशय जबरदस्त हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला जातोय. खूप गती देखील आपल्याला पाहायला मिळाली या चेंडूमध्ये आणि पूर्णपणे चेंडूने बॅटचा या ठिकाणी संपर्क होताना पाहायला मिळाला नाही. फलंदाज प्रशांत याच्या माध्यमातून स्टेप आउट करण्याचा प्रयत्न केला जातोय. यास स्टेप आउट करण्याचा प्रयत्न केला जातोय. गडीबात
हँड होते आणि पहिला विकेटचं पतन या ठिकाणी पाहिलं होतं. फलंदाज प्रशांत इज आउट. डकआउटमध्ये परत आहे. कोणत्या प्रकारचं खातं उघडतंय त्या ठिकाणी फलंदाज बाद होते. 16 धाव्यांचं एक लोअर स्कोरचा आपण हा सामना पाहतोय आणि ज्यावेळी अशा पद्धतीचा आपण सामना पाहतोय निश्चितच थोडंसं कधी कधी कठीण होतंय. परंतु अवांतर धावा निश्चितच या ठिकाणी मिळत जातं. म्हणजे 3 धावा या ठिकाणी व्हाईटच्या स्वरूपात जय खंडोबा भादवड संघाला मिळत जातं. नवीन फलंदाज आपण पाहतो फलंदाज हरेश. फलंदाजी मागच्या मॅचमध्ये सुपर केली होती ह्या फलंदाजाने पुण्यात आला. ओ ह्यावेळी पुन्हा एकदा ऑफस्टम्प सोडून जाते. पुन्हा एकदा खराब चेडूचा इशारा आला जात आहे पंचांच्या माध्यमातून. आणखी एक धाव. 4 धावा या व्हाईटच्या स्वरूपात आतापर्यंत मिळत जात आहेत. चांगली गोलंदाजी करावी लागणार आहे ज्या पद्धतीने गोलंदाजी आपल्या पाहायला मिळाली भादवड संघाच्या माध्यमातून. सन्माननीय अनंत सुतार नांदेडचे प्रतिष्ठित आपण नागरिक पाहतो त्यांना विनंती असेल आपण प्लीज व्यासपीठात येऊन या ठिकाणी स्थान फडणचं आहे. पण एकदा हो यावेळी रिव्हर शॉट अटेंड केलं जाते. याचा चेंडू निश्चिताचा तर निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय. तर पुन्हा 2 धावांनी स्वतःच खातं उघडतं या ठिकाणी हरेश मालवणकर. एकत्रित धावा पाहिला तर 6 राईट आउट विकेट वन्स अगेन. हो धिस टाईम चांगला प्लेसमेंट केला जातो. यस कबर पॉइंटर रिझर्व मध्ये चेंडू जाणार सीमेरेषेच्या बाहेर चौकारासाठी. तर नक्कीच्या ठिकाणी दिनेश सुतार यांचं स्वागत सन्मान करायचं आहे. तर मी कपिल सुतार यांना विनंती करतोय आपलं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. दिनेश सुतार यांचं नक्कीच स्वागत आणि सन्मान होते. सन्माननीय कपिल सुतार यांच्या शुभ हस्ते. तर नक्कीच या ठिकाणी आपले आदिवासी युवा क्रीडा मंडळ भिवंडीचे विद्यमान अध्यक्ष नवनाथजी सोकाल साहेबांचं देखील आगमन होते. त्यांना विनंती असेल आपण प्लीज व्यासपीठावर येऊन या ठिकाणी स्थान फडणचं आहे. तर 4 धावने नक्कीच धावा साहेब जर पाहिलं तर 10. हो यावेळी 1 धाव तर कम्प्लीट केली जाते. 1-1 धाव वाचवावी लागणार आहे कारण फक्त आणि फक्त 16 धाव्यांचं आपण हे टार्गेट पाहतोय. खूप छान या ठिकाणी गोलंदाजी आपल्या पाहायला मिळाली भादवड संघाच्या गोलंदाजामार्फत. 100 रुपयाचं कॅश प्राइज असणार आहे दिनेष सुतार यांच्या माध्यमातून प्रति षटकारासाठी. तर भादवड संघाला ही विनंती असणार आहे मोठे फटके 5 धावांची गरज असणार आहे उर्वरित काही चेंडूमध्ये. पुन्हा एकदा निलेश. हो क्या बात आहे बेहतरीन चेंडू होता मात्र हाफ स्टंप सोडून जाते. लेंथ अचूक होती. लाईनमध्ये काम करावं लागणार गोलंदाजाला. एकतर अगोदरच धावा कमी आणि पुन्हा एकदा दुष्काळामध्ये 13 नक्कीच. पुन्हा एकदा या ठिकाणी नेक्स्ट डिलिव्हरी. हो यावेळी बॅकफुट पंच केलं जाते लॉंग ऑफ रिझनमध्ये. यस चेंडू ट्रॅव्हल होत आहे सीमेरेषेच्या बाहेर. 4 धावा मिळत जाते. अलखेडी आणि खूप खूप शुभेच्छा देतोय. तर नक्कीच तर नक्कीच या ठिकाणी आपण जाऊया मॅन ऑफ द मॅच.